पिप्परगा तलाव 100% पाण्याने भरला आहे। आमदार विजयकुमार देशमुख यांनी मंगळवारी सायंकाळी महापौर श्री कांचना यांना, महापालिका आयुक्त पी शिवशंकर, सार्वजनिक आरोग्य अभियंता संजय धनशेट्टी, नगरसेवक संजय कोळी, सरचिटणीस बिज्जू प्रधाने, अविनाश पाटील यांच्यासमवेत 100% भरलेल्या पिप्परगा तलावाची पाहणी केली। पिप्परगा तलाव 100% भरल्याने येत्या 1-2 दिवसात पावसाचा जोर कायम राहिल्यास सांडव्यातून पाणी वाहून जाऊन त्या पाण्यामुळे बाळे, बुधवारपेठ, अवंतीनगर, अभिषेक नगर, मनोहर झोपडपट्टी आदी विभाग बाधित होणार आहे याची खबरदारी म्हणून आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालिका अधिकाऱ्यांना समवेत तलावाची पाहणी करून सांडव्यातून पाणी वाहण्या अगोदरच तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश महापालिका आयुक्तांना दिले। पिप्परगा तलावाचं पातळी वाढल्यामुळे गेले 8 दिवस झालं धोक्याच्या पातळीपर्यंत पिप्परगा तलावाचे पाणी आलेले आहे आणि ते कधी वरनं फ्लो पाण्याचा फ्लो वाढला तर ती पातळी कधीही वाढू शकते आणि त्याचा परिणाम त्या सोलापूर शहरातलं बाळ्या किंवा असू द्या किंवा अवंतीनगर या जो सांडवा आहे पाण्याचा हा पिप्परग्याचा जात आहे पाणी त्या ह्या सगळ्या भागातनं जाणार आहे त्यामुळे तिथल्या लोकांना सुरक्षितता ठेवण्यासाठी आज ह्या जागेची पाणी करण्यासाठी आज महापौरताईंनी सांगितलं होतं की आपण इथं भेट देऊ आणि बघून येऊ तिथली परिस्थिती काय आहे ते बघायला आज आम्ही आणि तसंच महानगरपालिकेचे आयुक्त आणि तसंच आपले नगरसेवक संजय कोळी पाटील साहेब या आणि पदाधिकारी सगळ्यांनी मिळून आम्ही इथं भेट दिली असताना आता आपत्तीजनक परिस्थिती निर्माण झाली तर त्याचं सगळं पूर्ण महानगरपालिकेने त्याचं नियोजन केलेलं आहे आणि तिथं स्वतः जे महानगरपालिकेचे झडो लोकांना तिथं नियुक्त केलेलं आहे त्या परिस्थितीत जिथं पाणी येतं तिथं त्यांना नियुक्त केलेलं आहे कधी दिवसा रात्री असू द्या दिवसा असू द्या पाणी येणार असं चिन्ह दिसलं तर त्यांना हलवण्यासाठी पूर्ण व्यवस्था ठेवलेलं आहे शाळा इथल्या मंगल कार्यालयही त्यांनी बघून ठेवलेलं आहे आणि लोकांना हलवून आणि त्यांचं ज्या या पाण्याचं ज्या या अचानक वाढलेल्या पाण्यामुळं जर का परिस्थिती आपत्ती झालं तर त्याचं पूर्णपणे महानगरपालिका त्याची व्यवस्था केली। महानपेठवर ESR मेजर ESR जे आपण ते भरतो कस्तुरबा आणि दयानंद दोन तिथून मग पुढे MIDC आहे त्याच्या पुढे अजून परत तेवढ्या भागात देतो आपण मग पुढचा भाग सगळा तसा राहतो ना इकडूनच देतात का हा इकडूनच देतो आपण आता मी काय म्हणतो शेळगिरा आता 4 दिवसात ते तर 3 दिवसात सगळ्यासारखं म्हणजे आपण काय केलं होतं 2 दिवसाआड करण्यापेक्षा पहिल्या जे म्हणजे 3 दिवसात त्याला काय झालं होतं आपण तसा प्रयत्न केला मला कर्ली मेंबरचा फोन पण आला की साहेब आमच्याकडे 3 दिवसात पाणी आलेलं आहे म्हणून आपण तसा प्रयत्न केला पुन्हा लाईट गेली ते लाईट गेले की आपलं सगळंच पुन्हा सगळं बोंबल सगळंच डिस्टर्ब होतं परत परवा आपण पत्र पण दिलं पर्रकर साहेबांना आपण गेलं SC ना एक्सप्रेस फिडर असून सुद्धा आपल्या लाईट जातात हा प्रॉब्लेम आलेला आहे आणि दुसरी गोष्ट काय लागले आपण 5-10 मिनिटं तरी लाईट गेली तर पंप आपण लगेच झटपट चालू करू शकत नाही लाईट असला की तुम्ही मग 2